Hello guys, welcome to my channel All-in-One VM96K. तर आपण आज पाहूयात धनी फार्मसी ॲप्लिकेशन बद्दल. मी सांगणारच आहे ते पुढे काय काय प्रोव्हाइड करतो आपल्याला. तर ते डाउनलोड करण्यासाठी आपण प्ले स्टोर वरती धनी फार्मसी नावाचं ॲप्लिकेशन आहे. माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड असल्या कारणास्तव ते डायरेक्ट ओपन होते माझ्या मोबाईलमध्ये. तर ते आपण ओपन करूयात. ओपन झाल्यानंतर ते अशा पद्धतीने दिसते. आपल्याला ते कार्ड क्रेडिट लिमिट पण देते, आपल्याला एक डिजिटल क्रेडिट कार्ड पण प्रोव्हाइड करता येते, कॅशबॅक पण आहे त्यात. तर ते आपल्याला फार्मसी एक 25% डिस्काउंट प्लस आपल्याला कोविड हेल्थ केअर किट ही फ्रीमध्ये देते आणि फ्री होम डिलिव्हरी देते डायरेक्ट आपल्या घरी. तर ते आपण इथनं ऑर्डर करू शकता. ऑर्डर नाव क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर त्यांनी इथं MRP टाकलेली आहे, पण आपल्याला ते 0 रुपये लागतात. तर त्यात ॲड टू कार्ट करायचं आणि जसं जसं पुढे जाईल तसं त्यात आपल्या ॲड्रेसची माहिती भरायची. इथं आपल्याला सांगते यू कॅन नॉट ॲड कोविड केअर हेल्थ किट कार्ड ॲज यू हॅव ऑलरेडी परचेस. सो मला परत आता करता येत नाही. त्यांनी सांगितले तुम्ही ऑलरेडी परचेस केले. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू असा आहे की मला ऑलरेडी त्यांचं किट आलेलं आहे. मी आता समोर तुम्हाला दाखवणारच आहे अनबॉक्सिंग करून. चला तर मग आपण पाहूया शिपिंग वगैरे कसं असतं त्यांचं. ऑर्डर केल्यानंतर माय ऑर्डरमध्ये दिसतं. आपण क्लिक केल्यानंतर माय परमिशन, माय ॲड्रेस आपल्याला टाकावा लागतो. तो तुमचा जिथं तुम्ही करंट लोकेशनला आहे तो ॲड्रेस टाकायचा. नोटिफिकेशन, कॉलेज हिस्ट्री अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आहे. आणि प्लस पॉईंट हा आहे की आपल्याला फ्रीमध्ये भेटते, तर तुम्ही हे यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे आलेलं आहे मला किट. तर याच्यावरती ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि हे धनी फार्मसी कंपनीचं आणि QR कोड दिलेला आहे. तर आपण करूयात अनबॉक्सिंग याचं. किटमध्ये आहे तरी काय काय. विटॅमिन सीचा टॅबलेट दिलेला आहे त्यांनी. सी त्याच्यानंतर दिलेला आहे त्यांनी पॅरासिटामॉल, झिंक टॅबलेट, जेमसोलिन D3. आपल्याला ते कोणती गोळी केव्हा घ्यायची आहे, कोणत्या कोणत्या डेटला, त्या डेज वाईज त्यांनी एक चार्ट दिलेला आहे. फर्स्ट वीक, सेकंड वीक, थर्ड वीक, फोर्थ वीक. झिंकची केव्हा घ्यायची ते पण दिले. तर अशा पद्धतीचं हे किट फ्रीमध्ये तुम्हाला डिलिव्हर केलं जातं आहे. तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हालाही या पद्धतीचं किट येऊन जाईल. तर हे जे किट आहे त्याचा यूज कसा करायचा, कोणती टॅबलेट केव्हा घ्यायची काय, त्याचा त्यांनी टाईम टेबल दिलेलं आहे. तर विटॅमिन C जी आहे तर ती घ्यायची आहे दिवसातून एकदा अशी 7 दिवस घ्यायची. आणि महत्त्वाचं म्हणजे हा कोर्स त्यांनी 2 व्यक्तींसाठी दिलेला आहे, 2 पीपल्स. सो 2 व्यक्ती हा कोर्स कंप्लीट करू शकतात या किटमधून. एका किटमधून 2 व्यक्तींचं काम होतं आहे. तर
पहिली आहे जी टॅबलेट ती घ्यायची आहे व्हायटॅमिन सी, तर ही दिवसातून एकदा अशी 7 दिवस घ्यायची आहे. ती पण केव्हा घ्यायला सांगितली? नाश्त्यानंतर. नाश्ता केल्याच्या नंतर ही एक गोळी घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी सांगितलेली आहे त्यांनी व्हायटॅमिन D3, ती आठवड्यातून एकदाच घ्यायची आहे, अशी 4 आठवडे. तर त्याचं हे पॅकेट आहे. तर त्यात त्यांनी 4 टॅबलेट दिलेले आहेत D3च्या. तर ती ₹105 आणि ज्या आपण पहिल्यांदा पाहिलेल्या आहे त्यांची कॉस्ट आहे 40. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितली जी आहे तर ती दिवसातनं एकदा अशी 7 दिवस घ्यायची. तर ती आहे ही टॅबलेट झिंक. तर ती घ्यायची आफ्टर डिनर, जेवल्यानंतर, रात्रीचे जेवण झाल्याच्या नंतर ती घ्यायची आहे, अशी दिवसात एकदा 7 दिवस. आणि शेवटची पॅरासिटामॉल जी आहे ती ॲज रिक्वायर्ड फॉर फिवर, म्हणजे ताप आल्याच्या नंतर किंवा बॉडी पेन वगैरे होत असेल जास्त प्रमाणात, तर आपण पॅरासिटामॉल नावाची ही जी गोळी आहे ती आपण घेऊ शकतो. तर तिची MRP दिलेली आहे 17 रुपयाची गोळी आहे ही. तर अशा पद्धतीचं एक किट आहे. तुम्ही हे ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो आहे मी ॲप्लिकेशनची, तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. ओके, thank you watching my channel. Please subscribe, share and like. Thank you.